हा आमगेल हेगडती आणि घर ಏನಿಕ್ಕಿ म्हणू येईल जाल्यारी खंयचे जडा मुडान तोपोवन आसतसिली एके वाली जड सम ಕೊರ್ಚೆ ನಾ ತೆಂಡೆ ಜಡ ಮೂಡ್ ಕೊರ್ಚೆ ಹೇಂಚಿ ಅಸಲೆ ಹೇಂಚ್ ಕಾಮ 24 ಗಂಟೆ ಜೋಡ್ತಾ ದುಡ್ಡು ಖೈಂದ ಬದುಕ್ಯಾಬ ನಿಮ್ಗಿಲ್ಲರಿ ಕಾಸ್ ಮೆಕ್ಕಳ್ನ म्हणता आता अशी आता हिगेले ಮತ್ತೆ बुजार रब्बना आणि हाताक 2000 मेळ मागिरी आणि कशकी हा ओट घालेले आमगेल चुकी ओट घालच्या कामी दुड्ಡು घेवच्या खान्नी हा कसन विलावरकी हे हा यबा पूर जाऊन गेला ते बसर लांबून लांबून तेवे मी गेले की वास येत म्हण सांगून चिके जाग सोडलींत म्हणया दलरीची रबून रबून पूर दले सुरवेरी एक गडी बसत हा मागीर उलयता हा हे गव्हर्नमेंटाचे इराद कसं म्हणू कळना बस सरी बॅडमिंटन फ्री काय नुपूर धलरी महिने 2000 तांक दितात के प्रति महिने 2000 हत्ता मेळताना आणि बसर फ्री बोंच म्हणरी बॅडमिंटन काय घरा बसतात वे बोंत पडतती हंगा आमगेल तसल बमणाला चढवल पाड कसने हे कोण आलोचन करनती त्यांची आमको पुरा फ्री दिवचे नजवे आम्ही भायर बोंतल चढ नवे हा ओटगलच्या पुरा आधार मनीष देव का सवलत पूरा बैलमेन शंक हे कसं नमून किया बा नहीं अम्मी दुर्बल नहीं वे दलमनीष दुर्बल नहीं वे बैलमनीष मात्र वे हाँ कसं नाही असो आमतसले पिवडी दुर्बळेंक इचुरू ते आणि सांगचक एक नमून दिसता दलरी हांव तोंड फुटून सांगता हांव हे कसले सांगतस म्हळ्यारी मिगेल तसले पिवड दुर्बळ असतात मो तांकां पुरा सहाय दावो म्हणून हे गव्हर्नमेंटाचे ना आमकां कसले दिवचे नका बा दिवसाक 2-3 पंता क्वार्टर की ना खोट्ट की दिवचे व्यवस्था करूया तसिले हा आमगेल तसल पिवड महाशय मस्त जन असती सकाळ एक 6 घंटे सूर केल्यारी आम्ही पुरा लईना येऊन रप्तसिलीं ती हा आम्ही सकाळी पिऊन उपास लईनारी रब्बून उपास आम्ही खोट्ट हत्ता घेत म्हणताना वेळ दनपरदत की संधिदत की लईन तिथलं होड असतं नव्हे आम्ही त्यातनं काही वचन ती आणि कोणाला घेऊ ना ती पुरं दत्त असेल असेल पुढे व्यवस्था करू येत असेल मग त्यात आमका कसं नाही देऊच नका बायमेन कसं त्याला देऊन घेऊन ती आमका आमगेल तसल दुर्बळ पिवड्यांक एक चूर असेल पिऊचक एक व्यवस्था केली जाल्यार रे कितलं लायक असेल नव्हे आता पिऊचे काही सौरग असवे त्यावेळी मारक दला बा आम तसलेन खंयी वच्चे बा ते हमक दिवचे दायना म्हण करूया आमगेल तसल पिवड्यांक लिव्हराक एक इन्शुरन्स करूं येत असेल हन्नी हा इन्शुरन्स केल्यारी आम्ही पिऊन पिऊन लिव्हर वाईट जालतेत ना आमक उपयोग येत नव्हे आमकनी आमगे कुटुंबाच्या प्रसा हाय दत्त असेल नव्हे हन्नी काय घरा दुखून हाण दितात की हातच घालून दितात ती आमगेलेंच नव्हे हा हे देशाक आमगेल राज्याक पुरा आदाय येवचे आम्ही पिवचे निमित्ती नव्हे पण तुला एक थोड्याची आमका लिव्हराक इन्शुरन्स दिवी येत असेल नव्हे हा त्यावेळी कर ती ह्यावेळी कर ती उठू आम्ही पिऊन पिऊन रस्त्यार पडका म्हणून पयर कोण की मी गेला लढाई येत तसं त्या कसं तू तशी म्हणता पुरा बैलमेन्शांक मात्र मेळटा आमका कसं नाही मेळना म्हणून तांदूळ फ्री मेळना की करंट फ्री ना आमका तेप्र मेळत मो नाही ते सांगा ना म्हणून नाही आमका तांदूळ फ्री म्हणतात मो आम्ही सम घरान जेवतात वे स्पष्ट आम्ही घरान सम असं नाही की एक पंता उडग असेल तेन्ना घरा येऊचे मागीर आम्ही जेवतात वे आम्ही पिऊन लक्त जाऊन येईल तेन्ना बायल चेडूआ पळेल कुडले मारया सवया म्हण दिसता आणि जेवतात वे जेवना ती आम्ही समाची गर्द जेवची म्हणणारी अमावास्ये का पुनवे का म्हणया आणि तसले खंय दव पिनतील दिवसू अशी घरान कसं लायक रंदप केला अशनी नव्हे बाकी टायमार आम्ही खाऊची कसं नाही नॉनचे चिप्स असेल पुरा नव्हे आमकोट पिऊची जाऊ का त्या सोडाने आम्ही कसं नाही घेतात वे ना त्या दलवे करंट फ्री खे आमक कसले करंट जाऊ का बा आम्ही पिवड मळमगिरी थोडे काय पिकतात वे नमका येऊची थंय पिकतात तशस्त नमका लैटा उजवाड्यांतो पुरा चच्चार जाऊन दिसतात केता वचका केता येऊ का म्हण कळना तशी जाऊन आम्ही पिऊन खंय पुण एकडे आड पडतात आमका लैटा अगत्यस्वे दिसाचे उजवाड असता आणि रात्री म्हणताना आम्ही पिऊन एककडे तेवडून घेतात आमका कसं लाईट त्यावेळी बायलमेन्शांक घर पळोवन घेवचे त्यांनी आमका कसं नाही दवो हंतू लाभ असवे काय ना हा
कसा उरलेला रे तिथले यांची पूर दुखून आधी काल दुखून पूरा समाज प्रपंच पूरा बैलमेन पर अदवनशे ತಂತುಯಿ ಅಮ್ಗೆಲ್ ತಸಲ್ ಪಿವುಡೆಂಕಂತೂ ಹೇ ಸಮಾಜಂತೂ ಏಕ್ ಚುರು ಮೋಲ್ನ ಹಾ ही ಎಗ್ಗಡ್ತಿ ಅನಿಕೆ ಏನಿ चरडू पुणी घरा भीतर असत की पळयता पुतू ए पुतू कसं करतस रे अण्णा अण्णा वजीतस तो आता कॉलेजक वतस नवे अण्णा तो वजीतस अम्मा अनिके ಏನಿ ಅನ್ನು हो तुगेलಮ್ಮ ಅನಿಕೆ ಏನಿವೆ ಹಾ ಹಂಗ್ಯೋದೆವಾ ಮಿಗೆಲಗ್ಯೋ ಬೈಸ ಹಂಗ್ಯೋಗೋದೆವಾ ಮಿಗೆಲಗಿ ಬೈಸ ನಕ್ಕ ಅಣ್ಣ ಹಾವ್ ಹಂಗ ಬಸ್ತಾ ತೂ ಅಮ್ಮಕ್ಕ ಅಪೆಲೆಲ್ಲಿ ಕಸಲಕ ಅಣ್ಣ ते कसन म्हणल्यारी तुगेले अण्णान कसं की लायक मार्क घेतला काय मो मस्त दुड्डू मेळ्ळा काय मो होईवे ते ಹಾ ಹೋಯಿ ಅಣ್ಣ ದುಡ್ಡು ಸ್ವಲ್ಪ ಮೆಳ್ಳಾಕೆ ಮಸ್ತ್ ನೈಕೆ ಅಣ್ಣ ಸ್ವಲ್ಪ ದುಡ್ಡು ಮೆಳ್ಳಾಕೆ ಅಮ್ಮನ ತೆ ದುಡ್ಡುವಂತೂ ಪುತ್ತಣ್ಣಕ ಕಾಲೇಜಕ್ಕೆ ಸೇರಿಸಿಲ್ಲ ಅಣ್ಣ ಅತ್ತ ಅಣ್ಣ ಕಾಲೇಜಕ್ಕೆ ವತ್ತಸ ಮಿಗೆಲ್ ಮಣಿಕೆ ಸ್ಕೂಲಕ್ ನೈ ಓಡ್ ಕಾಲೇಜಕ್ಕೆ ವತ್ತಸ ಹಾ ಅನ್ನಿ ಅಣ್ಣಕ ಚಂದ ಚಂದ ಡ್ರೆಸ್ ಗೆಸಂದಿಲ್ಲ ಅಣ್ಣ ಅನ್ನಿ ಮಕ್ಕ ಏಕ ಫ್ರಾಕ್ ಗೆಸಂದಿಲ್ಲ ಅಣ್ಣ ಅನ್ನಿ ಅಮ್ಮ ಪಾಪ ಕಸನೇ ಗೇನಿ ಅಣ್ಣ ತಿಕ್ಕ ದುಡ್ಡು ನಾಸಿಲ್ಲ ಅಣ್ಣ हो होईवे हा हा मस्त दुड्ड आयला म्हणले केले हा असो असो आणि तुगेलಮ್ಮ घराक वेळ कोणेत की डेली ನಾ ಅಣ್ಣ ಅಮ್ಮ ಅತ್ತಿ ಔಚ ಟೈಮದಲ್ಲೇ ಅಮ್ಮ ಎತ್ತ ನಮ್ಕ ಚಾಕಿ ಖಾಣ ಪೂರ घेऊन येताना हा तिक दिलेल पूरा अंक म्हण हरत काही तू कसन हल्लावे ना तू कसन चाकी हल्ला की हा कसने चॉकीवे ना ना गोदेवा हाव कसने हाणी गोमा हाव अशी आयलो मिगेलगी दुड्डू नागोदेवा दुड्ಡು असलेरी हाव तुका हाण दिता इते ಅಣ್ಣ ತುವೆಲಗಿ ದುಡ್ಡು ನಾವೆ ಮಗಿರಿ ತೂ ವಚನು ते कसन की वास वास येउच प्रपित्तमु तू घरा इल्तन प्रवास वास येतमु त्या प्रकशी अण्ಣ ते प्रपिउच नज्जिनवे अण्ಣ ते दुड्डू पुरा वट्टुकोनु तुवे कसन हडियत नवे अण्ಣ तू अशी केदन की येत्त अण्ಣ मक्क बेजार दत्त अण्ಣ तू मक्क दौक अण्ಣ अंगर अपक अण्ಣ तुगले वास पुरा अश्य नज्जन तुव चंद कोनु बुश बुश कोनु पंबळ पंबळ दौक अण्ಣ मक इष्ट अण्ಣ कशी करतवे अण्ಣ हा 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 दायत गो हा तैत्यक दुवे निमगिलेले पुर तडवर्सून उल्लैतते सम उत्तर दियते दूस निमगितस मो सम उल्ले येते हा तू पुरा ऐकतच इल्वे तू आत्ता येईल की तवळ येईल गो हाव तवळी चैल्य इतलंतू वैंगण जाडवा इतसिली आणि सकाळीची नल्ली उद्दा येत नवे ते पुरा ड्रमन बोर्ंडवर गेलेली आता पुरा ते झाडांकरी घालतसिली हा मिगेल तसले बैलमेन शंक भायरी काम भितरी काम असता तुमक तशी नाही बाहेर काही काम असना हा घरा उडगासू असना मो अम्मैली चंदी भितर वसम हावत्ते तदैत्वे अण्णक सांग अम्म इल्या म्हणू हावन्नेಲ್ಲ ಗುಲ್ಲನು ಎತ್ತದೈತ್ವೆ ಅಮ್ಮ ಅನ್ನ ಲಗ್ಗಿ ಲಗ್ಗಿ ಪೈಸನಕ ವಾಸು ವಾಸಿ ಎತ್ತಸ ದೂರ ಪೈಸನುಲ್ಲ ಎತ್ತವೆ ಹಾ ಬಿತರ ವತ್ತಾ कसन उलयतस गो तू चढवा लेत्राक मिगेल मरी कड़का म्हणसवे तू हा आताची जोडतस म्हण हंकार तुका आणि 2000 मेळतरी तुगेले ಮತ್ತೆ बुजर रफ्त की ना की हा कसने दल्लरी हाव एक कंडिशन घालतस त्याचे प्रकार चोल का तुवे कळवे कंडिशन वे कसन कंडिशन ता कळे घरा यजमानिंक गव्हर्नमेंटाची 2000 दितात खंय नवे तुका 2000 मेळतस नवे
2000 दितात म्हणला आणि के दिल्लेल ना आता कसं तुमगेल पुराण हो होई होई आणि के दिल्लेल ना नव्हे असो दिल्लेल तेदना तू बा 1000 माक देऊ का कळलंय हाव केद नाही ना रे प्रति महिन्याचे 1,000 माक देऊ का हे घराक तू यजमान पुरगो हे घराचे यजमान हाव यजमान दलाल निमित्ती तू यजमानी म्हणून सांगितल्या पूर्ती दुड्डू तू गुद्दवान घेतस ना हे गव्हर्नमेंटाची 2000 तुमगेला आता कसले दितस म्हणलेकला तुम्ही न्याय मार्गावर चलता ती घर पुरा पळोवन घेता ती म्हणून बळी मागिरी 1000 तू माक देऊ का नव्हे मर्यादेर तू मक 1000 दिल्ल्यार दल्ले नात लापड कसं करत म्हणून प्रति महिने 1000 कसले का 2000 पूर्ती तुमक दिता दलरी मिगेले कंडिशन अस त्या केल म्हणरी पूर्ती दुड्डू तुमका दिता दायत्वे कसने 2000 पूर्ती मक्का दितवे दायत 2000 दित म्हणरी हाव तू सांगील पुरा ऐकत गो कसन ते कंडिशन कसने ना हाव तुमका 2000 पूर्ती दिता दलरी घर पुरा चलो तुम्ही दायत्वे तशी म्हणून तुम्ही गोलच्याक बाहेरच का म्हणना घर पळोवन घेतला पुरो हावत कशी काम करतस नव्हे ते पुरं हाव काम करता तुम्ही घर पळोवन घेते चेडवांक पळोवन घेवचे टाइम समजावनो रांदप करचे हे पुरा इतले कोण तुम्ही आरामार घरांत असते हाव जोन हाडता दाय नव्हे हाव रंदप कोण घरा भितरस का तू जोडच्याक भायर होतवे तें कशें गोतता हाव दरली मनीस गो हाव दरलो हाव जोन हाडका तू घरा भितरस का कळ्ळें नव्हे दायत वय तुम्ही दरले तुम्ही बाहेरच जोडका हाव घरा भितरस का वय तुम्ही सांगचे करेक्ट तसले एक काम करूया तुम्ही बाहेर जोन हाडते दिवस घरा येते जोन हाडते हाव तुम्ही हाडलेल्यान तो सिजन घालता आणि ते 2000 तुमका दिता दायत्वे हाव प्रति दिवसू कष्ट बघून जोन हाडचे तू घरा भितर आरामार असतवे नाका मावत कशीस की तशीच असता हेंची म्हाका सुखस तू नाका तुगेल 2000 नाका तशी म्हणो एक उत्तर हांव आईल येईल तेन्ना तू म्हाका दूध दिव का पिवच्या कनी कळ्ळें नव्हे हांव कसले तुमका दूध दिव का जोडचे हांवें घरान काम करचे हांवें मागीर तुमका दूध दिव का वे तुम्ही हे घरा खातीर कसांग केला म्हण तुमका दूध दिव का दुड्ड येत की सोडत की आता तुमगेल घराट सुरतले नवे पैर तुकून हेंची ಹೆಚ್ಚನ್ ಕಟ್ತಿಸಿಲಿ ಕೆದ್ನ ಎತ್ತ की ಕೆದ್ನ ಮಿಗೆಲ್ जीव खत की म्हणो दुड्ड येत की नाकित ಗೊತ್ನಾ तुमगेल लढाई पर सुरतले नवे हक्क पूरा तुमगेल बुद्धी चुरकदत्ता घरा येऊन गलाट कोण घेऊ का म्हण कळता त्यांची जोण खाऊ का म्हण कळनवे कसले का कष्ट बघून जोडाती आवत जोडता नवे तशी तुम्ही जोडाती त्यातनं दुडवा 9 वाजता नव्हे त्यातनं शिपरा अड्डा दुड्डी खर्चू का म्हण दिसाना पिऊचकडे घमान याना कोण पळे येत पळया मग तू आहे ना का तुगल दुड्डू ना गो हावत गो भायरी यजमानी नव्हे तू आता यजमान जाऊन तूंचे हंग राब उल्लेलारी कानून उल्लेता तुगल हाता दुखून कशी दुड्डू पण हरका म्हण म्हाका गोतस गो आता कसं लेका आता हाव एक मुष्टी जेवून निदता वगोगी रांदप कोण गाली दुड्डू मेळची कालक नव्हे ते कशी मिगेल हाता दुखून चुकोवन घेत की हांवें पळयता वाट सोड म्हाका भितर वता हांव बैसून आनी तांगे लागी पट्टांक मार नाका ओगोगी रांदप कोण गाली म्हाका जोर भूक लागतस मागीर पिवच्या काही थोडे जावका तू वचून हाडका म्हण ना हांव येतनाची एक बाटली घेवन आयला थोडे जेवून मागीर घेवन न्हिदता ओगी पळेलिंतवे तुम्ही मिगेल अवस्था हे मिगेल एक्चुअली कहाणी नाही मिगेल म्हणके असेल मस्त जनल कहाणी कसं करचे अनुभव सुका बामणा सोडिया म्हळ्यारी तावे दायना हमके बामून दाव का नवे नावाक पुणी आमगेलक बामून आसका नवे आणि के कस अनुभव सुका की